आमचं शेअर मार्केट मराठी चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, एक खूप मल्टीबॅगर अशी कंपनी आहे. या कंपनीची कॉर्पोरेट ॲक्शनमध्ये आपल्याला डिव्हिडंड या कंपनीनं खूप चांगलं प्रत्येक वर्षी डिव्हिडंड दिलेलं आहे. 2017मध्ये या कंपनीनं 175% इतकं डिव्हिडंड दिलेलं आहे. 18मध्ये 180%, 19मध्ये 190%, त्यानंतर 20मध्ये 190% आणि 20मध्ये परत 30% इतकं डिव्हिडंड दिलेलं आहे. म्हणजेच प्रत्येक वर्षी डिव्हिडंड हे कंपनी वाढवत आहे. याचा अर्थ कंपनी ही प्रॉफिट मोडमध्ये आहे. तर मित्रांनो, या कंपनीनं एक वेळा बोनसही दिलेला आहे 2/5 या प्रमाणात. म्हणजेच तुमच्याकडे 5 शेअर्स असतील तर 2 शेअर्स कंपनीनं फ्री दिलेले आहेत. 18 जुलै 2016 साली या कंपनीनं बोनस दिलेले होते. तर मित्रांनो, प्रमोटर्सची जी होल्डिंग आहे ती मागील 1 वर्षभरामध्ये जर तुम्ही पाहिलात तर ₹1चाही शेअर त्या जे प्रमोटर्स आहेत त्यांनी विकलेला नाही आहे. म्हणजेच कंपनी खूप चांगली अशी कंपनी आहे. तर या कंपनीचा क्वार्टरली रिझल्ट आपण पाहूया. मित्रांनो, या 1 वर्षभरामध्ये सप्टेंबर 20, डिसेंबर 20, मार्च 21, जून 21 आणि सप्टेंबर 21 कंपनीची विक्री पहा. 1536 करोड, 1861 करोड, 1797 करोड, 1619 करोड, 1937 करोड. म्हणजेच कंपनीची विक्री ही कंटिन्यूस व्यवस्थित आहे. त्यामुळं कंपनीचं जे प्रॉफिट आफ्टर टॅक्स आहे ते पहा 192 करोड, 253 करोड, 184 करोड, 135 करोड, 191 करोड. हे कमी जास्त वर्षभरामध्ये चालत असतं, कारण कधी खर्च होत असतो. परंतु कंपनीचं जे P&L आहे मागील 5 वर्षाचं ते खूप महत्त्वाचं असतं. 17, 18, 19, 20 आणि 21 या 5 वर्षामध्ये कंपनीची विक्री पहा 4,000 करोड, 4,700 करोड, 5,500 करोड, 5,600 करोड, 6,000 करोड. म्हणजेच कंपनीची विक्री ही कंटिन्युअस वाढतच आहे. तर मित्रांनो, कंपनीचं जे नेट प्रॉफिट आहे ते नेट प्रॉफिट पहा 17मध्ये 444 करोड, 18मध्ये 431 करोड, थोडंसं कमी झालेलं आहे. 19मध्ये 435 करोड वाढलेलं आहे, 20मध्ये 699 करोड परत वाढलेलं आहे, तर 21मध्ये 680 करोड म्हणजे थोडंसं इथं कमी झालेलं आहे. परंतु याचा अर्थ मित्रांनो, तुम्ही जर लक्षात येत असेल तर कंटिन्युअस कंपनी ही प्रॉफिटमध्ये आहेच, त्याचबरोबर प्रॉफिट कंपनीचं वाढतही आहे. तर कंपनीची बॅलन्स शीटमध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्ही इथं पाहत असाल तर मित्रांनो, कंपनीची बॉरोविंग मागील 5 वर्षापासून ₹0 आहे. म्हणजेच कंपनी ₹1ही कुणाचं देणं नाही आहे. अशा डेप्ट फ्री कंपनीमध्ये आपल्याला गुंतवणूक करायला काही हरकत नाही आहे. कंपनीचं नाव तर तुम्हाला मित्रांनो सांगणारच आहे. तर कंपनीकडं सध्या जो नेट कॅश फ्लो आहे तो नेट कॅश फ्लो पहा 35 करोड इतका नेट कॅश फ्लो कंपनीकडं सध्या शिल्लक आहे. कंपनी अतिशय दिग्गज अशी कंपनी आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न जर तुम्ही कंपनीचं पाहिला तर प्रमोटर्सकडे 74.99 म्हणजे जवळपास 75% इतके शेअर्स आहेत. FISकडे 11.22, पब्लिककडे 9.88, तर DISकडे 3.91% इतके शेअर्स आहेत. अतिशय दिग्गज अशी कंपनी आहे. आपण मार्केट लीडरमधील एकदम टॉप कंपनी न म्हणता नंबर 2ची ही कंपनी आहे. कंपनीचं जर मार्केट कॅपिटल तुम्ही पाहिलात तर 76,474 करोड इतकं मार्केट कॅपिटल कंपनीचं आहे. PE 99.95 आहे. PB 22 इतका आहे. 97 करोड इतके शेअर्स कंपनीचे आहेत. कंपनी डिव्हिडंडही चांगलं देते. कंपनी डेप्ट फ्री अशी कंपनी आहे. तुम्हाला मी पूर्वीच सांगितलेलं आहे, कारण कंपनीकडे कॅश या डेप्टपेक्षा जास्त शिल्लक आहे. मित्रांनो, सेल्स ग्रोथ थोडीशी कोरोनामुळे तुम्हाला कमी दिसेल 5.79, त्यामुळे प्रॉफिट ग्रोथ ही कमी या वर्षभरामध्ये दिसेल. तर मित्रांनो, अतिशय दिग्गज अशी ही कंपनी आहे. कंपनीचं नाव आहे बर्जर पेंट. बर्जर पेंट ही पेंट्समधील नंबर 2ची कंपनी आहे. नंबर 1ला आहे एशियन पेंट्स. एशियन पेंट्स यापेक्षा खूप मोठी कंपनी आहे, परंतु बर्जर पेंट्स ही सुद्धा एशियन पेंट्सच्या बरोबर जाण्यास सध्या तयार आहे. मित्रांनो, मागील 5 दिवसामध्ये या कंपनीनं 0.79% इतके रिटर्न्स दिलेलं आहे. तर 1 महिन्यामध्ये थोडंसं प्रॉफिट बुकिंग झालेली आहे. 6 महिन्यामध्ये तुम्ही जर रिटर्न पाहिलात तर 0.3%, तर 1 वर्षभरामध्ये कंपनीने 2.73% इतके रिटर्न्स दिलेलं आहे. तर 5 वर्षामध्ये कंपनीनं 257.78% इतके रिटर्न्स म्हणजेच ₹567 इतके रिटर्न्स दिलेले आहे. तर मॅक्झिमम या कंपनीनं आत्तापर्यंत 45,449% म्हणजेच ₹786 इतके रिटर्न्स दिलेलं आहे. फक्त ₹2 या शेअरची किंमत होती. आज जवळपास ₹788 झालेले. मित्रांनो, चार्ट पॅटर्न जर तुम्ही व्यवस्थित पहा, मागील 5 वर्षाचा चार्ट पॅटर्न खूप स्ट्रॉंग असा चार्ट पॅटर्न आहे.
एकतर तुम्ही बर्जर पेंट्स घ्या किंवा एशियन पेंट्स घ्या. तुम्हाला भविष्यकाळामध्ये खूप चांगला डिमांड या पेंट्स कंपन्यांना येणार आहे. त्यामुळे एशियन पेंट्स किंवा बर्जर पेंट्स या दोन्हीपैकी एक कंपनी तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अवश्य ठेवू शकता. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.